क्षुल्लक कारणावरून शिक्षकाने अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप डी फार्मसी महाविद्यालयातील विद्यार्थिनीने केला आहे। राजेश्वरी कदम ही डी फार्मसी महाविद्यालयातील द्वितीय वर्षाचे शिक्षण घेत आहे। 11 मार्च रोजी राजेश्वरी हिचे प्रॅक्टिकल होते। याच वेळी महाविद्यालयातील शिक्षक प्राध्यापक मोहन गहिनवाड यांनी क्षुल्लक कारणावरून अपमानास्पद वागणूक देऊन क्लासमधून हाकलून दिले असा आरोप पीडित विद्यार्थिनीने आणि तिच्या वडिलांनी केला आहे। दरम्यान मंगळवारी पीडित विद्यार्थिनीच्या नातेवाईकांनी संबंधित शिक्षकाविरोधात महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यांकडे तक्रार केली आहे। प्राध्यापक गहिनवाड यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राजदत्त कदम यांनी केली आहे। मी राजेश्वरी राजदत्त कदम डी फार्मसी सेकंड इयरला शिकतीये। कॉलेजमधील प्राचार्य गहिनवाड सर, मोहन गहिनवाड हे सर माझ्याशी काही कारण नसताना असभ्यपणे वागत आहेत आणि मला वर्गातून बाहेर काढत आहेत। काही कारण नसताना छोट्या मोठ्या कारणांवरून मला अपमानास्पद वागणूक देत आहेत। मला वर्गामध्ये पेपर लिहू वगैरे देत नाही आहेत। कंटिन्युअसली माझ्याकडेच लक्ष देत आहेत की मी चिटिंग वगैरे करत आहे की कोणत्या ना कारणानं माझ्यावर म्हणजे वॉच ठेवत आहेत आणि मला ऑब्झर्व करत आहेत, मानसिक त्रास देत आहेत। 11 तारखेला नेमकं काय झालं? 11 तारखेला मी 2 वाजता प्रॅक्टिकलला गेलेली। HCPचं प्रॅक्टिकल होतं तेव्हा मी वर्गामध्ये गेलेली आणि मला इक्विपमेंट वगैरे घेऊन प्रॅक्टिकल वगैरे परफॉर्म करण्यासाठी मी तयारीत होते। मी पाणी घेतलेलं, माझ्या बाजूच्या मुलीनं प्रियंका मोकले हिने पाणी मागितलं मला आणि मी तिला बोलले नाही तरीही मला सरांनी अपमान करून मला बाहेर हाकलून दिलं। आणि परत माझे वडील राजदत्त कदम हे विनवणीसाठी आले, सर मुलीची काहीही चूक नाही आहे, सर तिला प्लीज पेपर वगैरे देऊ द्या। तर माझ्या वडिलांनी सरांशी विनवणी केली, मग मला परत सरांनी बोलवलं मध्ये आणि मला म्हणत आहेत हे तुझे नाटकं वगैरे कॉलेजच्या बाहेर करायचे, हे इथे चालणार नाहीत आणि मी तुला प्रॅक्टिकलला एकही मार्क देणार नाही किंवा मी तुला 10 वर्षासाठी तुझं विषयही निघू देणार नाही आहे। तुम्ही असे बाबासाहेबांचे कायद्यामुळे तुम्ही आजपर्यंत शिक्षक घेत आहात वगैरे वगैरे, त्याचा गैरवापर करत आहात, मस्तीला आलात तुम्ही त्यांच्या सवलतींमुळे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याशी बोलत आहेत आणि मला म्हणत आहेत की तुझा मी हा विषय निघूच देणार नाही आहे 10 वर्ष, काय करायचं ते करून घे। तू चक्कर येऊन पडली तेव्हा तुला सर काय म्हणले? तेव्हा मी वरी चक्कर येऊन पडलेली, तर दीपाली मॅमसुद्धा होत्या, तर त्यांनी मला पाणी वगैरे पाजवलं। मग प्राचार्य सर आले, माझ्याशी संवाद साधला प्राचार्य सरांनी, मला विचारलं काय झालं घटनास्थळी। तर मग मी खाली माझ्या वडिलांना कॉन्टॅक्ट केलेला, तर माझे वडील आले, प्राचार्य सरांनी आम्हाला कॅबिनमध्ये बोलवलेलं व तिथे म्हणलेलं की काय झालं काय नाही, माझ्याशी विचारपूस केली कशी आहेस वगैरे। तर माझं नाव राजदत्त भीमराव कदम, माझी मुलगी राजेश्वरी कदम डी फार्मसी सेकंड इयरला शिकत आहे नांदेड डी फार्मसीला। तर तिच्यासोबत आज असं झालं, तर अनेक किती गोरगरिबांसोबत किती विद्यार्थ्यांसोबत असं होत असं। मी एक मागासवर्गीय अनुसूचित जमातीचा आहे, मी कष्ट करून हे करून माझ्या मुलींना शिकवत आहे आणि इथं कॉलेजमध्ये मोहन लक्ष्मणराव गहिनवाड हे असे मुलींसोबत असं वागतात, मुलींसोबत असे प्रकार करतात, तर इतरांसोबत कसं करत असतील याची मला फार काळजी आहे की माझ्या मुलीचं शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रकार चालू आहे। यांचा हे शिक्षण शिकू देत नाहीत आणि हे त्यांची काय जातीय द्वेषभावना काय आहे हे मलाही सुद्धा कळायला मार्गत नाही। मी त्यांना विनंती केली, हात जोडले, त्यांच्या पाया पडलो, लेकराला शिकू द्या सर असं म्हणल्यानंतरही ते सुद्धा म्हणत आहेत की मी प्राचार्य सरांसोबत पुढे म्हणत आहेत की 10 वर्ष पास होऊ देत नाही। आता काय निवेदन दिलं तुम्ही? आता तक्रार दिलेली आहे, लेखी तक्रार दिली, आता पोलिसात सुद्धा मी तक्रार देणार आहे।